1 टीस्पून हळद टाकलं ना 1 टीस्पून. बरं करतो. झाडून वगैरे झालंय पण मला कुकर मधून वास येतोय. आता एवढंच म्हणेन की तुमच्या कोणत्या हाताने गोड सबस्क्राईब बटनाला दाबायला विसरायचं नाहीये. गुड मॉर्निंग गाईज, वेलकम बॅक टू अवर 𝐎𝐍 मध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग हा काय कुठे फिरण्याचा वगैरे नाही, आज मी घरामध्येच आहे आणि घरामध्ये आज मी शूट करणार आहे. तर काय शूट करणार आहे तुम्हाला मी सांगतो पुढे. थांबा 2 मिनिटं थांबा, सांगतोय तुम्हाला. तर आज मी शिकणार आहे कुकिंग बाय द वे. आणि मी कुकिंग कोणाकडून शिकणार आहे तर माझ्या सिस्टरकडून शिकणार आहे, म्हणजे बहिणीकडून शिकणार आहे. सो मी तिला बोलवतो इथे. थांबा 2 मिनिटं. सो गाईज, तर फायनली आता आपल्याला ही माझी सिस्टर आहे आणि ती मला शिकवणार आहे कुकिंग. सो काय शिकवणार तुम्हाला आज कुकिंग मध्ये? मी आज कुकिंग मध्ये तुला खिचडी भात शिकवणार आहे. पण तीच बिगनर आहे, तिला पण नीट येत नाही, पण तरी पण ती मला शिकवणार आहे. पण मी एकदा ट्राय केलेलं आहे आणि तेव्हा मला जमलं होतं. आणि छान बनलं होतं. कसं बनलं होतं? छान बनलं. अरे ठीक आहे, बघूया आज आपण कुकिंग करताना काय होतं आपल्या सोबत. सो चला डायरेक्ट आता आपण किचन मध्ये जाऊन भेटूया. सो चला, फायनली आता आपण आलोय किचन मध्ये. आणि श्रेया, काय करायचं सर्वात पहिले? हा बरं, घे बरं कुकर लगेच. बघा किती सुंदररित्या चाललोय. याच्या आधी काही सीन घडला. आता मगाशी आहे ना, ते तेलाचं कॅन घेतलं आणि त्या तेलाचं कॅन कुकरमध्ये ओतलं, म्हणजे कारण की तेल कमी होतं. आणि कुकरमध्ये ते तेल ओतलं, नंतर कळलं यार मम्मीने भरून ठेवलं त्याच्यामध्ये लिक्विड. दोन चमचे टाक मोठे, अजून टाक. किती टाकले टाक. बघा तिकडे येईल. हळद टाकली 1 टीस्पून हळद टाकलं ना 1 टीस्पून. बस का? बस. ओके, इन दिस वे वी कॅन मेक खिचडी भात. वेर इज ढकणार? अशा प्रकारे हलवून घ्यायचंय, असं एकदम योग्यरित्या. असं त्यानंतर हे तुम्हाला असं दिसेल बघा. त्यानंतर हे तुम्हाला असं दिसेल. परत एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचं. काहीच ती म्हणते एवढे तांदूळ घ्यायचे, मी म्हणतो एवढे नाही. बरोबर नाही. अरे एवढे तांदूळ टाकायचे, खाऊ घालायचं. तर समाधान टाक. एवढे नसते. थोडं अगं पण एवढे मला नाही करायचं. अगं लई झाले ती नाही ना, पूर्ण झाल्या, थोडंच कमी केलं. थांब थोडं. बरं करतो दस मी करणार. हे तांदूळ आणि ते असे योग्य प्रकारे नीट करून घ्यायचे. जे मी करतोय, जे मला योग्य प्रकारे जमत नाही पण मी ट्राय करतोय. सो तुम्ही पुढे पण बघतच राहा. वाव, मला ह्याच्यात कोंबडीचा अंड सापडले. येस, डन. टाकू का? मग याच्यात काहीच नाही. तांदूळ चिडलाय. नाही थांब, शोधते तांदूळ. खडा बिडा सापडला तर तुझा तू नीट केलंय. हे थांब. प्राणी कसा पळतो ह्याच्यातून? घेतलं तू प्राणी, ह्या जर शिजून निघाला तर तुलाच दिला असता खायला. नॉन व्हेजिटेरियन आहे. टाइमपास करते बना वाटते. प्राणी सापडला का? घ्या, जंगलात सोडून यायचं. काही इकडे नका बघ, इकडे बघा. वाव, फर्स्ट टाइम बनवले पण छान बनले. असं छान नसतं
हा भात असा पातळ पातळ का बरं वाटतं? पाणी जास्त पडले का? आणि अशा प्रकारे मस्तपैकी लावून घ्यायचं. त्यानंतर ही खटकी इथे लावायची आणि अशा प्रकारे फुल का धीमी आंच पर ना रखें, कृपया फुल रखें. ऐसा और टेस्ट बढ़ाने के लिए मैं कुछ नया ट्राई करने वाला हूँ. मैं डाल रहा हूँ मूंग. बस बस नको नको इतके नसते. और थोड़ा सा आप टेस्ट के लिए खा भी सकते हो. ये देखो ऐसे. आणि जोपर्यंत शिट्ट्या होत नाही तोपर्यंत किचनवर सर्व आवरून घ्यायचं, कारण तो शिट्ट्याचा वेळ आवरून घेण्यासाठी असतो. चला चला हा व्यवस्थित व्यवस्थित इथं घाण राहील. सर्व आहे ना झाडून वगैरे झालंय, पण मला कुकर मधून वास येतोय आता करपल्याचा. काय चाललंय असं? आता हवा काढायला चाललोय. कावर उघडलं पाहिजे. एवढं सोपं काम नाही राव भात करणं. पण उघड डायरेक्ट असे बघ असं. उघड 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 धर बरं दोन्ही हातांनी मी उघडतो. मग तुटलं का झालं मग मी आल्यावर मारेल दोघांना पण. तर गाईज आता वाजले 1:15 आणि अजूनपर्यंत आमचा भात रेडी नाही. काय झाला? वाव छान झालं. सो गाईज फायनली आपला भात झालाय रेडी. भात म्हणजे खिचडी भात आहे ऍक्च्युली तो. चला टेस्ट करून बघूया कसं लागतो. आणि ही पूर्णपणे माझी मेहनत आहे. काही पण मीच बनवलंय. पूर्णपणे मी बनवलं. याच्यात कोणाचाही काडी मात्र संबंध नाही. बघू ना टेस्ट करून बघूया. गरम आहे म्हणून चमचा घेतला, नाही तर मी पण हातानेच खातो. आता काही वेगळं नाहीये. वाटलं खराब झालं पण नाही, एकदम भारी एकदम मस्त झाला व्यवस्थित. मला माहिती कारण होऊ शकत नाही. ही माझी दुसरी वेळ करायची. तुझी पहिली आहे, माझी दुसरी. ओ माय गॉड कॉन्फिडन्स खूप छान झालाय. सो चला आता आपण भात एन्जॉय करूया. फायनली सर्व झालंय आता. आणि तर तुम्ही बघितलंच असेल ब्लॉग कसं काय मी बनवलं वगैरे, मजाक मस्ती तुम्ही बघितलीच असेल. तर आजचा ब्लॉग करूया इथेच आपण एंड. जाता एवढंच म्हणेन की तुमच्या कोणत्याच हाताने सबस्क्राईब बटनाला दाबायला विसरायचं नाहीये. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय.